जेवायचे तर ते सांगतो. आधी त्याला पूर्ण नाव ते सांगू द्या, त्याच्यात घ्या सगळं, सांग नाव ते. शाळेचं नाव. तुझं नाव सांग, शाळेचं नाव सांग. माझं नाव शेख गौस अमजद, मी राहणार वसंतनगर तांडा. माझ्या शाळेचे नाव रेणुकादेवी माध्यमिक आश्रमशाळा वसंतनगर महापूर. मी येत्या 10वी वर्गामध्ये शिकत आहे. सध्या परीक्षा चालू आहे. सध्या माझी 10वी बोर्ड SSC परीक्षेची बोर्ड परीक्षा चालू आहे. काल मी मराठीचा पेपर दिला. माझा पेपर अतिशय छान गेला. आता मी रायटिंग करतो. सांग. माझी लिहिण्याची पद्धत हे पुढील प्रमाणे आहे. माझ्या लिहिण्याची पद्धत जी मी तुम्हाला दाखवत आहे ती जशी पुढील प्रमाणे आहे. त्याच्यात यायले का बघा बरोबर सगळं. जरा तसंच. हाताच्या पोरापेक्षा अक्षर माझ्यापेक्षा सुंदर आहे. सुंदर हाताच्या पोराला एवढी हँड रायटिंग व्यवस्थित येत नाही. हा बघा तुम्ही. ते भाऊजी लय दिवसापासून म्हणाले तर आमची मंडळी त्यांच्या गावाकडली आहे की त्याच्यामुळे आम्हाला ते भाऊजी भाऊजीच म्हणते. ते हानोटीला टच करते का? बोल नको मध्ये अक्षरावर घ्या सर. चालू आहे ते काय कुठं बसला तुझं बस. सोमवारात आपल्यापेक्षा 10 पटीने अक्षर भारी आहे. सत्कार केला आपण. बघा सत्कार केला. बसू तिकडे तिकडे तेल टाकतोस तिकडे भाजी मी रूम बघून ठेवला. अक्षर तुम्हाला काय करायचं मराठी मधली काहीतरी बोलो. आमच्या जास्त पैसे नाही ते, कमी पैशाची रूम आहे. नवरा ऐकत नसतं का? आमची बायको आम्हाला